नमस्कार मित्रांनो. तर 22 तारीख आज 8:30 वाजलेत. सो तयारी तर चालली आहे गावी जायची गणपतीसाठी. तर थोड्या वेळात निघू आम्ही. खूप एक्सायटेड आहे. मुंबई गोवा हायवेने जायचं आहे. पासेस तर घेतलेले आहेत मी, कारण गावी जाताना गोवा हायवेज रेफर करतो. खूप छान वाटतं त्या ठिकाणी आणि खूप एक्सायटेड आहे. ह्या लॉगमध्ये माझ्यासोबत ऑफकोर्स माझे घरातले आहेत. माझा भाऊ अमेय हाय आणि माझा चुलत भाऊ प्रमेय. दोघं शांत मंदाची जोडी आहे. आणि प्रीतम पण आहे, पण प्रीतम 10वीत बसणे असल्यामुळे तो आता येऊ शकणार नाही आहे. म्हणजे क्लासेस आहेत. सो आता काय जे एन्जॉय करायचे ते आम्हालाच करायचे तिघांनाच. मम्मी पप्पा तर काय मागे बसलेले असणार. आपण 10वीला आलेलो. तर आपण निघू आता, जास्त वेळ न करूया. ओके. बॅग्स आणल्यात. खूप कष्ट घेतले आम्ही बॅग आणायला. तर आता गाडीत लोड करायचे, डिकीत लोड करून घेतो आणि मग आपण प्रवासासाठी निघूया पुढच्या. तर तुम्ही आमच्यासोबत राहा. The journey begins. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
अकरा दहा झालेत आणि हॉटेल कमल जे थांबलं आम्ही जेवणासाठी. खोपोली हायवेलाच आहे. म्हणजे लास्ट टाईम ज्या ठिकाणी आम्ही जेवलेलो पूर्व हॉटेलला, ते हॉटेल सध्या आता बंद झालं, 11 वाजले. तर हॉटेल कमलला आलो आहे. आणि लास्ट टाईम मागच्या वर्षी आली तर मी जेवलेलो. तर इथे पण जेवण खूप छान आहे आणि जेवण घेऊया पहिले. व्हेज कोल्हापुरी आणि रोट्या मागवल्या. छान भूक लागली, छान आल्या. भूक लागली का बघून या तुम्ही पण तरी खायला या. थंडा काय थंडा हां हो थम्सअप घे थम्सअप. मित्रांनो खूप जेवलो, पोट भरलं आहे, खूप छान वाटतं आणि थंडगार वातावरण आहे या ठिकाणी. कधी लक्षात ठेवा, जर कुणीही कधी लेट नाईट ड्राईव्ह करता तर तुम्हाला जे हे हॉटेल समोर हॉटेल जे आहे मुंबई खोपोली रोडवरती, ते रात्री 1:30 ते 2 वाजेपर्यंत ते चालू असतं. त्यामुळे छान प्रकारे जेवण मिळेल. म्हणजे आता मी इथं व्हेज कोल्हापुरी ट्राय केली, त्यानंतर चिकन फ्राईड राईस मागवला. परफेक्ट टेस्ट आहे, खूप छान आवडेल तुम्हाला. ओके, आता आपण नेक्स्ट प्रवास करू. आपण ह्या आता मी खोपोलीत जाऊन कॉलेज साईडला बाहेर जो नेहमीचा माझा रोड आहे त्याप्रमाणे बाहेर निघेल आणि मग गोवा हायवे. ओके, आपण भेटू मग. बाय.